हॅलो गाईज, कसे हो? बढ़िया. चला म्हणलं आज गाडीवरच व्लॉग चालू करावा. कारण का कस्टमरचा फोन यायला लागले म्हणलं तर थांबण्यापेक्षा नको वेळ घालवायला. कारण का मग परत काय होतं, प्रॉब्लेम येतात. निघून गेले म्हणजे परत होतं तो पण होणार नाही. तर म्हणलं चला गाडीवरच व्लॉग चालू करायचा. आणि आता सध्या हे तुम्ही म्हणता पुढे बघताय तर हे अल्बम आलेलं आहे. खूप दिवसात अल्बम माझं म्हणजे मी प्रिंटिंग केलं. काय दुसरं काय नाही हो, म्हणजे कामं करण्याला काय अडचण येत नाही. पण लोक पैसे देत नाहीत, त्यामुळे मग जेव्हा देतील तेव्हा काम करायचं, तोपर्यंत नाही करायचं काम. बस ठीक आहे. आता सध्या तर आता दुकानात निघायचं आहे. बाकी ते कसं काय आहात? मजेत आहे ना? हसत राहा, मजेत राहा आणि खुश राहा. कारण का हसल्याने काय होतं, आपली सेहत ठीक राहते. तो हसलंच पाहिजे. बाकी आता सध्या चला, असं वातावरण म्हणजे आता हळूहळू थंडी तर इतकी वाढायला लागली ना, हळूहळू. म्हणजे आज ह्या मागच्या 2-3 दिवसात नव्हती एवढी, पण ह्या 2 दिवसात चांगली थंडी वाढायला लागली. वाढायला लागली. आणि इथं म्हणजे असं एक मला थोडासा ह्याचा प्रॉब्लेम आहे, ॲलर्जीचा. थंडीमुळे त्याला थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळं अरे यार, अल्बम खूप त्रास द्यायला लागला आहे. हां, ठीक आहे ठीक आहे, बसला आता. बाकी ठीक आहे, चलो निकलते आहे. आणि थंडी म्हणजे भरपूर थंडी वाढली. मागच्या 2 दिवसात थंडीच नव्हती, आता सध्या जास्त थंडी वाजायच लागली. त्यामुळं आता जॅकेट घालावं लागतंय. जाम वाटायला लागली थंडी. विचार करा तिकडली थंडी कशी आपल्याला सहन होणार का? ते न जाणाऱ्या लोकांचा खूप त्रास होणार तिकडे जाणार. लडाखकडे जास्त प्रमाणात थंडी असते. लडाख साईड, मनाली साईड, पूर्ण श्रीनगर साईड, जम्मू काश्मीर सगळं म्हणजे शिमला. आता तिकडे जर बर्फच पडतो, तर सध्या तर का सगळीकडे बर्फ पडत आहे. सो धीरे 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 लद्दाख की प्लानिंग कर रहे हैं, तो उसके लिए थोड़ी सेविंग भी करना पड़ता है. सेविंग भी करनी पड़ती, तो सेविंग भी करेंगे. हे पिल्लो. चला ना. चला म्हणले आपण बोलूया. इथं खोदायचं काम चालू आहे. इथं नळ्या टाकायच्या आहे. आणि ह्या साईडला बघा, पूर्ण इथे 2 नळ्या आहेत खाली. इथे पाणी साचतं पावसाळ्यामध्ये, भरपूर पाणी साचतं. त्यामुळं इथून पाणी काढायचं नळ्यामधून तिकडे साईड सोडायचं. भरपूर प्रमाणात पाणी साचतं म्हणून त्यांनी ते नियोजन केलं. नळ्या नळ्या बारीक, म्हणजे पाणी जाणार आहे बारीक होतं, पण ते जरा काय व्हायला लागल्या. पाणी जाऊन काय म्हणते त्याला, हा दिली जागा माती सरकली पूर्ण. त्यामुळे पूर्ण त्या वरच्या त्या रोडला पण धोका होता. त्यामुळे त्यांनी लवकरच आपलं त्या दुरुस्त करण्याचं काम चालू केलं. त्यामुळं बरं आहे. बाकी वातावरणात धोके भरपूर आहे. सगळ्याच साईडला धोका आहे, सगळ्याच साईडला. बाकी काय मित्रांनो, काय राव कमेंट करत नाही तुम्ही? कमेंट केलं तर बोलतो नाही राव माणूस. कसं तुम्हाला काय पाहिजे आपल्याला माहिती असतं. तुम्ही कळलं लोकांना काय माहिती आहे म्हणे करतो. काय बोललो तुम्हाला कळलं का? बरंच नाही कळलं तर तुम्हाला रोड असल्यामुळे ट्रॅफिक भरपूर होतो रोडला. नो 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 नो, इस साइड से जाएंगे लेकिन कोई एक बस किया किया ओ किया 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 ओ किया
कसलं ट्रॅफिक आहे नो सात जन्माची सरवी घाबरत टेकली केलं असतं पण गेलं पण नको रिस्क नको घ्यायला विश्वात्मा सर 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 चला आलो आता डायरेक्ट भेटूया आपण दुकानामध्येच. हे गाईज कसे हो काय नाही सध्या आतापर्यंत कामच होतं ना जवळजवळ आता 2:20 झाले आहेत आणि आता सध्या आसपासचा पण आवाज भरपूर येते त्यामुळं काही व्हिडिओ पण करता येत नाही त्यामुळं आता थोडाफार करावं म्हटलं आणि आता सकाळी आलेला अल्बम आहे तो त्याची अनबॉक्सिंग करावं म्हटलं तर आता त्याची अनबॉक्सिंग करूया आपण तर भेटूया आपण अनबॉक्सिंग करतानाच तर चला करूया फटाफट अनबॉक्सिंग. तर बघा इथं आता अल्बम आपण अनबॉक्सिंग करूया तर कटिंग चलो करते हैं फटाफट फिटिंग. चलो निकलते हैं इसे. वो भी निकल गया. ये छोटा सा एल्बम है 16x24 का है. म्हणजे 16 आता या व्हरायटीज बघते 16x24 आहे. ही 16x24 मध्ये इतका डिसेंट एल्बम दिसतोय ना देखो खूबसूरत. देखो इसे और भी पन्नी की है वो भी निकालते हैं हम. बढ़िया. और देखो इसे इट्स सो ब्यूटीफुल. अभी अनबॉक्सिंग करते हैं और मिलते हैं बाद में आपको. हे गाईज कसं काय नाही काल तर परत आपण अल्बम अनबॉक्सिंग केल्यानंतर इतकं मला परत म्हणजे त्रास होत होता म्हणजे ते डोकं हे परत जास्त दुखायला लागलं होतं त्यामुळं परत काय ब्लॉगच केला नाही. परत खूपच स्ट्रेस म्हणजे रात्रीभर परत लय त्रास झाला त्यामुळं काय ब्लॉगच केला नाही. परत डॉक्टरांकडून गेल्यावर परत इंजेक्शन वगैरे गोळ्या वगैरे खाल्ल्यावर जरा आता काय तरी आता थोडं बरं वाटायला लागलं. बाकी काय नाही ठीक आहे सध्या. आता काय मग काय थोडाफार ब्लॉग झाला असेल 6, 7, 8 मिनटाचा 9 मिनटाचा ब्लॉग झाला असेल. हा ब्लॉग इथंच एंड करतो. तर ह्या ब्लॉगमध्ये जर काय आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या शेजारची बेल घंटा दाबा कारण का नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बाकी ठीक आहे भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. You already know we roll.